नमस्कार मित्रांनो, आपल्या गणेश शिरसाट या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण डिस्कस करत आहोत कॉन्स्टिट्यूशनल हिस्ट्रीमधली सगळ्यात मोठी केस, देशाच्या इतिहासातली सगळ्यात मोठी केस, केशवानंद भारती व्हर्सेस स्टेट ऑफ केरळ अँड युनियन ऑफ इंडिया, अनटोल्ड स्टोरी फॉर स्ट्रगल फॉर सुप्रीमसी. आपण लास्ट पार्टमध्ये डिस्कस केलं की एक्झॅक्टली इश्यू काय होत, केशवानंद भारतीचा हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड काय होत. ते केशवानंद भारतीमध्ये आपण कालच्या लेक्चरमध्ये पाहिलं, लास्ट पार्टमध्ये आपण पाहिलं की गव्हर्नमेंटने कुठेतरी हे ज्युडिशियल अपॉइंटमेंट करत होते का सुप्रीम कोर्टाला पॉलिटिकल अपॉइंटमेंट करत होते, हा एक महत्वाचा प्रश्नच होता. कारण आर्टिकल 124 सांगतं की जजेस ऑफ द सुप्रीम कोर्ट शॅल बी अपॉइंटेड बाय प्रेसिडेंट इन कन्सल्टेशन विथ चीफ जस्टिस ऑफ इंडिया. वाद नव्हताच कधी, लोक मोठी होती, ज्ञानी होती, त्यागी होती, 1967 पर्यंत काही वाद नव्हता. एखाद्या व्यक्तीला चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट जज अपॉइंट करायचे, गव्हर्नमेंट 2-3 नावं चीफ जस्टिस ऑफ इंडियाकडे पाठवायची, याच्यातलं कोणतं नाव फायनल करायचं, चीफ जस्टिस ऑफ इंडिया एका नावाला संमती द्यायची, कन्सल्टेशन होऊन त्यांना सुप्रीम कोर्ट जज म्हणून अपॉइंट केलं जायचं, दोघांमध्ये वाद नव्हता. पण 27 फेब्रुवारी 1967 रोजी जी पहिली थिंगी पडली गोलकनाथच्या केसवर, त्याच्यानंतर बॅक टू बॅक बँक नॅशनलायझेशन प्रिव्ही केसमध्ये झालेला वाद, मग कुठेतरी गव्हर्नमेंटने असं ठरवलं की आता हे चीफ जस्टिस ऑफ इंडियासोबत कन्सल्टेशन बंदच. बंद म्हणजे अगोदर गव्हर्नमेंट एक नाव फायनल करायचे आणि फॉर्मॅलिटी म्हणून चीफ जस्टिस ऑफ इंडियाला पाठवायचे. म्हणजे कसा, एक समजा दोन भाऊ आहेत, वडिलांनी जर मोठ्या भावाला लहान्या भावाला पैसे दिले आणि सांगितलं हे बघ तुला 50,000 रुपये मोठ्या भावासोबत कन्सल्ट कर आणि एक बाईक घेऊन ये, ते लहान भाऊ मोठ्या भावाकडे जायचं सांगायचं हे बघ वडिलांनी 50,000 रुपये दिले तुला कन्सल्ट करून एक बाईक घ्यायची सांगितलेले, ते एक्स वाय झेड कंपनीची एकदम चांगली बाईक आहे, काळ्या कलरची ब्लॅक कलरची, तर सगळ्यात बेस्ट आहे, मी ती एक्स वाय झेड कंपनीची ब्लॅक कलरची बाईक घेणार आहे, तू येतो का मी जाऊ. ते भाऊ म्हणलं तू आलता कशाल माझ्याकडे, म्हणे कन्सल्टेशन, वडिलांनी सांगितलं तुला कन्सल्ट करायचं, म्हणे सगळं तर तू डिसाईड केलं, याच्यात कन्सल्टेशन कुठं आलं, म्हणे कन्सल्टेशन म्हणजे तेच असतं फॉर्मल कन्सल्टेशन. मग कुठेतरी असं व्हायचं, गव्हर्नमेंट एक नाव फायनल करायचे, चीफ जस्टिस ऑफ इंडियाला पाठवून द्यायचे, चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हटलं की अरे हा व्यक्ती नको सुप्रीम कोर्टवर, ह्या व्यक्तीला सुप्रीम कोर्ट जज म्हणून अपॉइंट करायला नको, पात्रतेचं नाही, त्या क्वालिफिकेशनचे नाहीत, किंवा दुसरे घ्या. गव्हर्नमेंट म्हणायचं नाही यालाच अपॉइंट करायचं, मग चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणायचे, मग मला विचारलं कसं, म्हणे कन्सल्टेशन, म्हणे इज दिस अ कन्सल्टेशन, म्हणे तेच कन्सल्टेशन म्हणजे फॉर्मल कन्सल्टेशन. आणि कन्सल्टेशन म्हणजे काय, ते नंतर कलेजियम सिस्टीम आणूनच सुप्रीम कोर्टाने सांगितलं, मग आता कन्सल्टेशन कसं असत. पण तो नंतर आली कलेजियम सिस्टीम, आता नाही आहे. 1967 ते 1973 केशवानंद भारतीच्या केसमध्ये नाही आहे, 1993 साली आली कलेजियम. आता तर गव्हर्नमेंटच जजेस अपॉइंट करणं, 13 जजेस बेंच होती केशवानंद भारती, चीफ जस्टिस होते जस्टिस सिक्री, शेलाट, हेगडे, ग्रोअर, एनरे, हे 5 पहिले सिनियर जजेस होते. त्याच्या खाली जगमोहन रेड्डी, डी जी पालेकर, एच आर खन्ना, जस्टिस बेग, जस्टिस द्विवेदी, जस्टिस पर्टिक्युलरली मुखर्जिया, जस्टिस मॅथ्यू, लास्ट बट नॉट लिस्ट जस्टिस वाय व्ही चंद्रचूड. 13 जजेस बेंच, जस्टिस सिक्री, हेगडे, शेलाट, ग्रोअर आणि एनरे हे 5 जजेस सिनियर जजेस. सिक्री चीफ जस्टिस होते, त्यांच्या खाली शेलाट होते, त्यांच्या खाली हेगडे होते, त्यांच्या खाली ग्रोअर होते, हे 4 जजेस. आणि 5th जजेस आहेत एनरे, त्यानंतर खाली जगमोहन रेड्डी आहेत 6 नंबरला, डी जी पालेकर आहेत 7 नंबरला, एच आर खन्ना आहेत 8 नंबरला, के मॅथ्यू आहेत 9 नंबरला,
द्विवेदी आहेत 10 नंबरला, बेग आहेत 11 नंबरला, मुखेजी आहेत 12 नंबरला, आणि वायवी चंद्रचूड आहेत 13 नंबर. आता गव्हर्नमेंटने जी पॅकिंग ऑफ द कोर्ट रूम सुरू केली, डीजी पालेकर बॉम्बे हायकोर्टाला जज होते, एचआर गोखलेंच्या परिचित होते. डीजी पालेकर वॉज इलिव्हेटेड फ्रॉम बॉम्बे हायकोर्ट टू सुप्रीम कोर्ट. एचआर खन्ना जस्टिस सिक्रीची चॉईस होती आणि एचआर खन्नाच्या चॉईसला जस्टिस सिक्री सोबत जगमोहन रेड्डी, एस एस रे, मोहन कुमार मंगलम, एच आर गोखले यांची संमती होती. कारण पहिले 5 तर ऑलरेडी होते सुप्रीम कोर्टात, सिक्री, शेलाट, हेगडे, ग्रोवर आणि हेन्द्रे, तर हे तर ऑलरेडी होते 5. जगमोहन रेड्डी 6, रॅदर दॅन हे 6 पहिले होते. 7वे डीजे पालेकर आले, एच आर गोखलेच्या रेफरन्सने आले असं म्हणतात. याच्यावर खन्ना जस्टिस सिक्रीची चॉईस होते, पण बाकीच्या जजेस अपॉइंटमेंट कमिटी जी होती, हे 3 कॅबिनेट मिनिस्टर जे होते ज्यांच्याकडे जबाबदारी दिली होती की जजेस शोधून आणायचे, असे व्यक्ती शोधून आणायचे ज्यांना सुप्रीम कोर्ट हायकोर्ट जज अपॉइंट करायचे, त्यांची संमती होती. मॅथ्यू नावाचे जस्टिस मॅथ्यू होते, हे एस एस रेची चॉईस होती. द्विवेदी नावाचे एक अलाहाबाद हायकोर्टाचे जज होते द्विवेदी, हे इंदिराजींच्या कॅबिनेटमध्ये बहुगुणा नावाचे एक कॅबिनेट मिनिस्टर होते. हे द्विवेदी नावाच्या जजला, जजची मुलगी त्या बहुगुणा नावाच्या कॅबिनेट मिनिस्टरच्या पोराला दिली होती, याची पोरगी त्याच्या पोराला दिली, त्या राड्यात याला सुप्रीम कोर्टात इलिव्हेट करून टाकलं. बरं, हे गृहस्थ सुप्रीम कोर्टात त्यांचं इलिव्हेशन झालं, प्रमोशन झालं, तर अलाहाबाद हायकोर्टाने यांच्या सत्काराचा कार्यक्रम ठेवला. तर या सत्काराच्या कार्यक्रमाला उत्तर देताना, 1971ची घटना, हे सत्काराच्या कार्यक्रमाला उत्तर देताना अलाहाबाद हायकोर्टात भाषण करताना काय म्हणतायत, मी सुप्रीम कोर्टामध्ये गोलकनाथची केस ओव्हररूल करायला चाललोय. म्हणजे यांना माहिती होतं अपॉइंटमेंट काय होऊ राहिलं. बेग नावाचे गृहस्थ होते, ऑनरेबल जस्टिस बेग, यांच्या नावाला जस्टिस सिक्रींचा प्रचंड विरोध होता. जस्टिस सिक्री म्हणत होते जस्टिस बेगला इलिव्हेट करायचं नाही, पण जस्टिस बेग वॉज पर्सनल चॉईस ऑफ इंदिरा गांधी, इंदिरा गांधींनी त्यांचं नाव इन्सिस्ट केलं होतं, जस्टिस बेग वॉज इलिव्हेटेड. त्यानंतर मुखर्जी चॉईस ऑफ मोहन कुमार मंगलम अँड एस एस रे. वायवी चंद्रचूड हा द थर्ड जज ऑफ द बॉम्बे हायकोर्ट. वायवी चंद्रचूड तर बॉम्बे हायकोर्टाचे चीफ जस्टिस पण नव्हते, ही वॉज अ थर्ड इन रँक. पण वायवी चंद्रचूड आणि एच आर गोखले हे मुंबईमध्ये एकत्र होते, त्यांचे चांगले, वायवी चंद्रचूड एच आर गोखलेंचे चांगले मित्र होते, आणि लॉ कमिशनचे जस्टिस गजेंद्र गडकर रिटायर्ड यांचेही वायवी चंद्रचूडचे चांगले संबंध होते. आणि टू द ग्रेटेस्ट डिसअपॉइंटमेंट ऑफ जस्टिस पी एन भगवती, हु आर द चॅम्पियन अँड पायनियर ऑफ द कन्सेप्ट ऑफ पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन, पी एन भगवतीचा क्लेम होता तसं पाहिलं तर सिनियरिटीनुसार, पण टू द ग्रेटेस्ट डिसअपॉइंटमेंट ऑफ जस्टिस पी एन भगवती, जस्टिस वायवी चंद्रचूड वॉज इलिव्हेटेड टू द सुप्रीम कोर्ट, हु वॉज अ थर्ड इन रँक. तर पाहिलं तर पी एन भगवतीचा क्लेम होता. द 13 जजेस वॉज अपॉइंटेड, 13 जजेस. जजमेंट 7-6 आहे, लक्षात घ्या, केशवानंद भारती आणि बेसिक स्ट्रक्चरचं जजमेंट 7-6 आहे, 7-6. एक जरी इकडे तिकडे झाला असता ना बेसिक स्ट्रक्चरचा रेशो आला नसता, एक जर कट टू कट अ फ्रॅक्चर्ड मेजॉरिटी. आता या केसमध्ये हे 13 जजेस म्हणजे असते सिक्री, शेला, ठेगडे, ग्रोअर, एन रे, जगमोहन रेड्डी, डी जी पालेकर, एच आर खन्ना, के के मॅथ्यू, बेग, द्विवेदी, मुखर्जी अँड वायवी चंद्रचूड. 7-6 मेजॉरिटी, 7-6. हा 6-6 झालं होतं सगळ्यात शेवटी 7. आता
केशवानंद भारतीच्या केसमध्ये सगळ्यात मोठं चॅलेंज होतं की वकील ॲडव्होकेट म्हणून कुणाला अपॉइंट करायचं. केस इतकी मोठी होती की सगळ्यांनी पाहिलं, सगळ्यांनी विचार केला आणि सगळ्यांनी यांना नानी पालखीवाल्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही या केस पर्टिक्युलरली आर्ग्यू करा, महत्वाची आहे देशाच्या लोकशाहीच्या दृष्टीने महत्वाची. नानी पालखीवाला स्टार्टिंगला रिलेक्टंट होते, नानी पालखीवाला म्हटले ही केस खूप मोठी आहे, 6 महिने वेळ घेईल ही केस, इतका वेळ नाही. पण फिरून सगळ्या पेटिशनरने पुन्हा एकदा नानी पालखीवाल्यांना रिक्वेस्ट केली, आमच्याकरता नाही कमीत कमी लोकशाही करता ही केस घ्या, आमच्याकरता नाही कमीत कमी डेमोक्रेसी करता ही केस घ्या. आणि फायनली नानी पालखीवाला ऍग्रीड. आणि नानी पालखीवाल्यांनी पाहिलं म्हणे एक पिटिशन अमेंड करायला लागेल. आणि वेगवेगळ्या पेटिशनर फाईल होत्या, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले बरेचसे काही शुगर इंडस्ट्रियलिस्ट पण होते. त्यात एक पिटिशन जी अमेंड करायला लागली, यांनी सगळ्यांनी घटनादुरुस्तीत चॅलेंज केल्या होत्या, तर एक पिटिशन जी नानी पालखीवाल्यांनी केली अमेंड करायला घेतली ती होती हिज होलिनेस केशवानंद भारत. त्या पिटिशनमध्ये दुरुस्ती केल्या आणि ती पिटिशन फाईल केली आणि त्याच्यामध्ये नानी पालखीवाल्यांनी 29वी घटनादुरुस्ती, 24वी, 25वी, 26वी सगळ्याच घटनादुरुस्ती चॅलेंज करून टाकल्या आणि त्या केसला खूप मोठं स्वरूप आलं. केशवानंद भारतींना शेवटपर्यंत त्याच्यातल्या टेक्निकॅलिटी माहीत होत्या की माहीत नाही, रोज केशवानंद भारतीचं नाव पेपरला यायचं. केशवानंद भारती चॅलेंज द ऑथॉरिटी ऑफ द पार्लमेंट, केशवानंद भारती चॅलेंज द ऑथॉरिटी ऑफ द पार्लमेंट, रोज पेपरला बातमी द्यायची. ते केशवानंद भारती तिकडे भेलं ते केरळामध्ये, ते गडबडलं. अरे म्हटलं आपली किरकोळ जमिनीची केस हे संसदेसोबतच भांडणं काढली यांनी डायरेक्ट. त्यांनी एका दिवशी आपल्या वकिलांना फोन केला दिल्लीमध्ये, म्हणले ते ठीक आहे म्हणले, पण आपलं जमिनीचं भांडणं येतं संसदेचं, आपलं कुठं वाद होणे ते रोज येतात माझं पेपरला नाव येते. त्याने तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही आपलं भाषण देत राहा, आम्ही केस पाहू. ते म्हणे पण ठीक आहे, पण ते पालखीवाला खूप मोठे वकील आहेत, त्यांची फी कोण देणार? त्याने काळजी करू नका, तुम्ही तुमच्याकडनं फी नाही, त्या केसमधले बरीचशी फी जी आहे किंवा त्याचे एक्सपेन्सेस जे आहेत ते महाराष्ट्रामधले जे काही पेटिशनर त्याच्यामध्ये होते शुगर इंडस्ट्रियलिस्ट होते त्यांनी बरेचसे ते लिटिगेशन खर्च केला होता, ती फी वगैरे त्यांनी दिली होती. त्या केशवानंद भारतीचा त्या केसमध्ये रुपये खर्च नाही झाला, पण ते अजरामर झालं. जोपर्यंत संविधान आहे, जोपर्यंत तुम्ही आम्ही आहोत, तोपर्यंत केशवानंद भारती आहे. रुपये न देता ते अजरामर झालं, याला म्हणतात साधू संतची ताकद. मग ती केस झाली. आता गव्हर्नमेंटला लक्षात आलं की पेटिशनर कडनं नाणी पालखीवाला आहेत. आता ह्या 3 कॅबिनेट मिनिस्टरला तर कामच होतं लक्ष ठेवायचं. गव्हर्नमेंटचं तर बाय हुक वर बाय क्रूक साम दाम दंड भेद गव्हर्नमेंटचा असाच हेतू होता की केसचा निकाल विरोधात नाही गेला पाहिजे. त्याच्याकरता तर एवढी पॅकिंग ऑफ द कोर्टरूम केली होती. पण म्हणे नानी पालखीवाला त्या तोडीस तोड वकील शोधला पाहिजे. अटर्नी जनरल होते नीरज डे. बरं नीरज डे जे आहेत ना ते नीरज डे अटर्नी जनरल होते आणि गव्हर्नमेंटचा किंवा ह्या 3 जणांचा कॅबिनेट मिनिस्टर हे तिघे यांचा नीरज डेवर काही जास्त विश्वास नव्हता. कारण गोलकनाथमध्ये अटर्नी जनरल नीरज डेज होते, प्रिविक पार्सेसमध्ये पण अटर्नी जनरल नीरज डेज होते, बँक नॅशनलायझेशनमध्ये अटर्नी जनरल नीरज डेज होते, बँक नॅशनलायझेशनमध्ये पण बँकेकडनं नानी पालखीवालाच होते, प्रिव्ही प्रोसेसमध्ये पण राजे महाराजांकडनं नानी पालखीवालाच होते. आणि या तिन्ही केसेसमध्ये नानी पालखीवाला पर्टिक्युलरली जिंकले होते, त्यांचा आर्ग्युमेंट जबरदस्त होते आणि नीरज डेला काही त्यांनी सुधरून दिलं नव्हतं. त्यामुळे केशवानंद भारतीमध्ये पालखीवाला नीरज डेला खूप काही सुधरून देतील असा यांना काही विश्वास नव्हता. म्हणून यांनी सांगितलं की बा पालखीवालांच्या तोडीस तोड वकील शोधा म्हणे इथे भारतातला तोडीस तोड. सगळा भारत फिरून आल्यानंतर त्यांनी एक वकील शोधला पालखीवालांच्या तोडीस तोड जे होते, द देन ऍडव्होकेट जनरल ऑफ द महाराष्ट्र HM शेरवई. शेरवाईज क्रिटिकल कमेंट्री ऑन इंडियन कॉन्स्टिट्यूशन, ज्याचं पुस्तक आजही तुम्ही आम्ही ज्यांचं पुस्तक आजही तुम्ही आम्ही कॉन्स्टिट्यूशनचं सगळ्यात स्टँडर्ड बुक म्हणून वापरतो, HM शेरवाईज क्रिटिकल कमेंट्री ऑन द इंडियन कॉन्स्टिट्यूशन. म्हणजे HM शेरवाईज ज्यांनी वाचलं ते महान, वाचून ज्याला समजलं ते डबल महान. क्रिटिकल कमेंट्री. ऍडव्होकेट जनरल होते महाराष्ट्राचे,
नानी पालखीवाला आणि एच एम शेरो मित्र होते. रादर दॅन नानी पालखीवालावर ज्यावेळेस अय्यंगारची कॉपीराईटची केस झाली द टॅक्समन बुकची, त्यावेळेस नानी पालखीवालांचे वकीलच एच एम शेरवे होते. ते दोघं जवळचे मित्र होते, एकाच ऑफिसचे ज्युनियर होते. या केसमध्ये त्या दोघांचे जे वाद लागले तर बरेच दिवस हे बोलत नाहीत. केसची इंटेन्सिटी किती असेल समजून घ्या. हे सगळे कॅबिनेट मिनिस्टरनी यांना सांगितलं दोघा तिघांनी की एच एम शेरवेंना तुम्ही आमच्यातर्फे काय करा, या केशवानंद भारतीच्या केसमध्ये तुम्ही सुप्रीम कोर्टात गव्हर्नमेंटतर्फे आर्ग्युमेंटला या. एच एम शेरवे म्हणे मी 100% आर्ग्युमेंटला येणार म्हणे, पण एक अट आहे आपली. म्हणे काय? म्हणे रिस्पॉन्डंट तर्फे ऑन बिहाफ ऑफ द रिस्पॉन्डंट आय विल ओपन द आर्ग्युमेंट फर्स्ट. रिस्पॉन्डंटच्या वतीने मी आर्ग्युमेंट ओपन करणार पहिल्यांदा. आय विल ओपन द आर्ग्युमेंट फर्स्ट. आता प्रॉब्लेम असा होता की अटर्नी जनरल इज द हायेस्ट लॉ ऑफिसर ऑफ इंडिया, नीरज डे इज द अटर्नी जनरल, आणि एच एम शेरवेला जर युनियन ऑफ इंडियाच्या वतीने अपिअर केलं तर अटर्नी जनरल ऑफ इंडियाला डावलून एच एम शेरवेने जर युनियन ऑफ इंडियाचं आर्ग्युमेंट केलं तर अटर्नी जनरल रिझाईन करेल ना. माझं काय काम आहे म्हणे? आणि अटर्नी जनरल इज द हायेस्ट लॉ ऑफिसर. अटर्नी जनरल म्हणायचे आय एम द हायेस्ट लॉ ऑफिसर ऑफ इंडिया, ऑन बिहाफ ऑफ द रिस्पॉन्डंट आय विल ओपन द आर्ग्युमेंट फर्स्ट. एच एम शेरवेला कुणाच्या वतीने अपिअर करायचं तर एच एम शेरवेला स्टेट ऑफ केरळचा काउन्सिल म्हणून एंगेज करण्यात आलं. हे तीन कॅबिनेट मिनिस्टर म्हणले एच एम शेरवेला ठीक आहे तुम्ही आर्ग्युमेंट करा पहिल्यांदा. एच एम शेरवेचं म्हणणं होतं रिस्पॉन्डंटच्या वतीने जर मी पहिल्यांदा आर्ग्युमेंट करणार असेल तरच मी ही केस आर्ग्युमेंट करायला येईल, नाही तर मला यायचंच नाही. आमच्या महाराष्ट्रात कृष्णा वॉटर डिस्प्यूट ट्रायब्युनलची केस चालू आहे, आमची पाण्याची भांडणं चालू आहेत म्हणलं तुमचं तुमपागा म्हटलं यायचंच नाही मला जर मी पहिल्यांदा आर्ग्युमेंट करणार असेल तर. आणि अटर्नी जनरल म्हणायचे आय विल ओपन द आर्ग्युमेंट फर्स्ट आय एम द हायेस्ट लॉ ऑफिसर. एच एम शेरवे म्हणायचे की आय एम द स्टेट ऑफ केरळ, मी स्टेट ऑफ केरळचा वकील आहे, स्टेट ऑफ केरळ इज रिस्पॉन्डंट नंबर वन अँड रिस्पॉन्डंट नंबर वन विल ओपन द आर्ग्युमेंट फर्स्ट. रिस्पॉन्डंट नंबर विल ओपन द आर्ग्युमेंट फर्स्ट. अटर्नी जनरल म्हणायचे दो युनियन ऑफ इंडिया इज द रिस्पॉन्डंट नंबर टू, युनियन ऑफ इंडिया इज द हायेस्ट पार्टी अँड आय एम द हायेस्ट लॉ ऑफिसर, रिस्पॉन्डंट नंबर टू ओपन द आर्ग्युमेंट फर्स्ट. आता ह्या त्यांचे एक तर यांचे भांडणच मिटणार तर आर्ग्युमेंट पहिल्यांदा कोण करणार ह्या टेन्स वातावरणामध्ये. अशा प्रकारे या केसमध्ये 13 जजेस बेंच. पहिले 6 तर आपण पाहिलेच होते, सिक्री चीफ जस्टिस होते सिक्री शेला, ठेकडे ग्रोअर, एन रे आणि जगमोहन रेड्डी, हे जुने 6 होते. नंतर नवीन 7 आले. एक दोघांमध्ये गडबड झाली फक्त. ज्यांच्याकडनं गडबड झाली त्यांना किंमत राज्यकर्त्यांनी मोजवायला लावली. त्या पण पाहणार आहोत. पण या टेन्स वातावरणामध्ये 13 जजेस आणि हे पर्टिक्युलरली बॅटरी ऑफ अ सिनियर काउन्सिल. तसं पाहिलं तर मग पेटिशनर नाने नानी पालखीवाला पेटिशनरचे लीड काउन्सिल होते, असिस्टेड बाय पर्टिक्युलरली डीएम पोपट, दादा चंजी एक्सेट. आणि सगळे मोठे मोठे लोक या केसमध्ये कुठे ना कुठे एका स्टेजला येऊन गेले असतील, तिके दप्तरी असतील, चगला असतील सगळे. 13 जजेस बेंच कोर्टरूम पॅक्ड आहे. 13 जजेस बेंच येऊन बसलेले पॅक्ड कोर्टरूम मध्ये आता हिअरिंग सुरू होणार आहे. हिज होलिनेस केशवानंद भारती वर्सेस स्टेट ऑफ केरळ अँड युनियन ऑफ इंडिया अँड टोल स्टोरी फॉर स्ट्रगल फॉर सुप्रीमसी. हिअरिंग सुरू झाली. नानी पालखीवालांची पहिलीच लाईन ऑफ आर्ग्युमेंट हेच होती की नानी पालखीवाला हेच आर्ग्युमेंट करणार होते की देर आर इम्प्लाइड लिमिटेशन ऑन पॉवर ऑफ द पार्लमेंट टू अमेंड द कॉन्स्टिट्यूशन. संसदेच्या घटना दुरुस्ती करण्याच्या अधिकारावर बंधनं आहेत. गव्हर्नमेंटचं म्हणणं होतं बंधनं कुठे आहेत? नानी पालखीवालांचं म्हणणं होतं बंधनं संविधानामध्ये लिहिले नाहीत, याचा अर्थ बंधनं नाहीत असं होत नाही. लिमिटेशन आहेत तुमच्या अधिकारावर. संसदेच्या घटना दुरुस्ती करण्याच्या अधिकारावर बंधनं आहेत आणि बंधनं एक्सप्रेस जरी नसतील तरी ते इम्प्लाइड आहेत. प्रश्न एकच होता केशवानंद भारतीमध्ये, मेन क्वेश्चन एकच होता, वेदर देर आर इम्प्लाइड लिमिटेशन ऑन पॉवर ऑफ द पार्लमेंट टू अमेंड द कॉन्स्टिट्यूशन ऑर नॉट. संसदेच्या घटना दुरुस्ती करण्याच्या अधिकारावर इम्प्लाइड लिमिटेशन आहेत की नाही? गव्हर्नमेंट म्हणायचं नाही, पेटिशनर म्हणायचे म्हणजे नानी पालखीवाला म्हणायचे आहे.
अरे नानी पालख्याला आर्ग्युमेंट ओपन करतात कोर्टरूम 13 जजेस बसले, पॅक कोर्टरूम आहे, टेन्स वातावरण आहे. शेरवई येऊन बसले, नीरज डे येऊन बसले. आता शेरवई नीरज डे एकमेकांच्या शेजारी येऊन बसले पण एकमेकांना बोलत नाहीयेत, कारण यांचे भांडणं नाही मिटले. आणखी पहिल्यांदा कुणी आर्ग्युमेंट करायचं रिस्पॉन्डंटच्या वतीने? बारची काही लोक नीरज डेला म्हणायचे, हे पहा तुम्ही हायस्ट लॉ ऑफिसर आहेत अटर्नी जनरल ऑफ इंडिया, डोंट लोअर द डिग्निटी ऑफ द ऑफिस ऑफ अटर्नी जनरल ऑफ इंडिया, तुम्ही मागे सरकूच नका, तुम्हीच पहिल्यांदा आर्ग्युमेंट करायचं. तर नीरज डेला यांनी हा बघ. आणि शेरवाई म्हणायचे, आपणच पहिल्यांदा आर्ग्युमेंट करणार आहे, तुम पहा आमचे पाण्याचे भांडण आहेत, म्हटलं कृष्णा वॉटर डिस्प्यूटचे आमचे भांडण, मी चाललो बघ. नाने पालख्याला आर्ग्युमेंट करत आहे, नाने पालख्याला आर्ग्युमेंट करत असताना अचानक लॉ पॉइंटवर एचएम शेरवाई उठले आणि नाने पालख्याला काउंटर केला. नाने पालख्यावाला काउंटर केला एचएम शेरवाई. आता एक तर त्यांचे भांडणं मिटले नाही त्या दोघांचे, नीरज डेचे आणि एचएम शेरवाईचे, पहिल्यांदा कोण बोलणार? आणि नाने पालख्याला आर्ग्युमेंट करताना शेरवाई दोनदा उठून अचानक काउंटर करून राहिले. आता यांचे भांडणं येत लक्षात आलं, बेंचही लक्षात आलं, 13 जजेसच्या. आता तेवढ्यात बेंच मधनं एकाने ठिणगी टाकली म्हणे, ऑन दिस पॉइंट वी वुड लाईक टू नो द ओपिनियन ऑफ अटर्नी जनरल ऑफ इंडिया ऑन दिस पॉइंट. अटर्नी जनरल ऑफ इंडिया, तुमचं काय मत आहे या मुद्द्या? पालखीवाल्यांचा हा मुद्दा आहे, पालखीवाला असं म्हणतायत, शेरवाई त्यांना कॉन्ट्रॅडिक्ट असं करतायत, तुमचं काय म्हणणं आहे अटर्नी जनरल ऑफ इंडिया? बरं, अटर्नी जनरल रिस्पॉन्डंट आहे, अटर्नी जनरल रिस्पॉन्डंट नंबर 2 आहे, अटर्नी जनरलने रिस्पॉन्डंट नंबर 1 किंवा शेरवाईला आता काय केलं पाहिजे, सपोर्ट केला पाहिजे, पण यांचे भांडणं मिटलेच नाही. आणखी अटर्नी जनरल इंडिया, अटर्नी जनरल ऑफ इंडिया उठले, नीरज डे उठले आणि म्हणे, युअर लॉर्डशिप अकॉर्डिंग टू मी ऑन दिस पॉइंट मिस्टर पालखीवाला इज करेक्ट. यांचे भांडणं नव्हते ना मिटले. आता पालखीवाल्यांच्या लक्षात आलं यांचे भांडणं काय मिटले नाही. पालखीवाला त्यांनी उठून पालखीवाल्याने डबल त्याच्यात ठिणगी टाकले. पालखीवाला उठले आणि म्हणले, युअर लॉर्डशिप आय विल हायली अप्रिशिएट द रिस्पॉन्सिबल स्टँड टेकन बाय द अटर्नी जनरल ऑफ इंडिया. त्यांचे भांडणं मिटता मिटणार? ह्या टेन्स वातावरणामध्ये केशवानंद भारतीची हिअरिंग सुरू आहे. 13 जजेस हे सगळं चालू असताना जस्टिस द्विवेदी, जे आपण आत्ताच पाहिलं अपॉइंटमेंटची याची पोरगी त्याच्या पोरावाला, आणि ते जस्टिस द्विवेदी पालखीवाल्यांना काय म्हणतोय, म्हणे मिस्टर पालखीवाला हे सगळे भांडणं ना त्या राईट टू प्रॉपर्टीचे आहेत आर्टिकलचे, तुम्ही जर हे मान्य करायला तयार असाल की संसदेला आर्टिकल राईट टू प्रॉपर्टी 19(1)(f) डिलीट करण्याचा अधिकार आहे, तर मी संसदेकडनं हा शब्द घेऊन येतो, आय विल प्रोक्युअर फ्रॉम द पार्लमेंट दॅट दे वोंट डिलीट ऑर अमेंड अदर फंडामेंटल राईट्स, दे बाकीचे फंडामेंटल राईट डिलीट करणार नाही. म्हणजे हे सुप्रीम कोर्टचा जज डायसवर बसून पार्लमेंटच्या वतीने पेटिशनरच्या वकिलाला सांगू राहिला की जर तुम्ही आर्टिकल राईट टू प्रॉपर्टी डिलीट करायला तुमचं काही ऑब्जेक्शन नसेल तर मी तुम्हाला सांगतो की पार्लमेंटकडनं मी ॲश्युअर करून घेऊन येतो, प्रोक्युअर करून आणतो की ते बाकीचे फंडामेंटल राईट डिलीट करणार नाहीत. हे सुप्रीम कोर्टचा जे डायसवर बसून पार्लमेंटच्या वतीने पेटिशनरच्या वकिलाला सांगू राहिला, याच्यापेक्षा केसमध्ये आणखी काय पॉलिटिकल इन्फ्लुएन्स पाहिजे होता? पालखीवाल्यांच्या लक्षात आलं द्विवेदीकडे आर्ग्युमेंट करणं आता सध्या युजलेस आहे, त्यांनी आपला डिसिजन ठरवून घेतला आहे. पालखीवाल्याने त्याच्यानंतर द्विवेदीकडे जास्त लक्षच दिलं. या 13 जजेसमध्ये कॉन्फ्लिक्ट होता, त्यांच्यातही असं ग्रुप झालं होतं की हे गव्हर्नमेंटच्या बाजूचे, हे गव्हर्नमेंटच्या विरोधातले. आता गव्हर्नमेंटच्या विरोधातले म्हणायचे की इम्प्लॉईड लिमिटेशनच्या बाजूचे म्हणायचे, तुम्ही ठरव. गव्हर्नमेंटच्या बाजूचे म्हणायचे का अनलिमिटेड पॉवरच्या बाजूचे म्हणायचे, तेही तुम्ही ठरव. पण ह्या वातावरणात ही केस सुरू आहे. बऱ्याचशा घटना या केसमध्ये घडल्या, एक एक घटना बारकाव्याने पाहणं गरजेचं आहे, तेही आपल्याला पाहायला पाहिजे, तेही आपण पाहणार आहोत. पण हा आहे केशवानंद भारतीचा ओपनिंग पार्ट, की जजेस कोण होते, ते कुणाच्या रेफरन्सने आले होते, कसे आले होते, कुठेतरी पॉलिटिकल इन्फ्लुएन्स होता, आणि वकील कसे सिलेक्ट झाले होते, आणि वकिलांमध्ये काय डिस्प्यूट होता, याच्यानंतर केस चालू असताना कोणत्या कोणत्या घटना घडल्या, काय काय पॅरामीटर्स घडले, तेही पाहणं गरजेचं.
तेही पाहूयात आपण. पण आपण आजच्या हा आपल्या लेक्चर सिरीजच्या तिसऱ्या पार्टमध्ये आपण थांबूयात. आपण पाहत आहोत हिज होलीनेस केशवानंद भारती वर्सेस स्टेट ऑफ केरळ अँड युनियन ऑफ इंडिया, अनटोल्ड स्टोरी फॉर स्ट्रगल फॉर सुप्रीमसी बिटवीन द पार्लमेंट अँड ज्युडिशियरी, सुप्रीम कोर्ट बिटवीन द एक्झिक्युटिव्ह अँड ज्युडिशियरी. हिज होलीनेस केशवानंद भारती वर्सेस स्टेट ऑफ केरळ. नेक्स्ट पार्ट की केस चालू असताना काय काय घडलं, कोणत्या कोणत्या घडामोडी घडल्या, जजेस कसे अचानक आजारी पडत होते, गव्हर्नमेंटचा इन्फ्लुएन्स कसा वाढत होता, प्रेशर कसं वाढत होत, इंटरनल मॅनेजमेंट कशी होती, आर्ग्युमेंटचे महत्वाचे मुद्दे काय होते, तेही आपल्याला पाहायला पाहिजे. पण आपण आजच्या पार्टमध्ये थांबूयात. राहिलेला पार्ट आपण नेक्स्ट पार्टमध्ये किंवा नेक्स्ट लेक्चरमध्ये डिस्कस करूया.